माझं नाव विलास अंतू सोनवणे आणि फॅमिलीत मला चार मुली एक मुलगा म्हणजे 15 ते 20 वर्षापासून मी या आजारात पीडित होतो आणि कुठेबी ऑफिसात म्हणा मला कुठल्याबी असं थोडीशी उबळ आली की मी पडून जायचं खाली तर असं प्रयत्न करून मी वोकड हॉस्पिटलमध्येच मला सर्व काही मला आज आजी आहे पाहतो मी सर्वजण तर वोकड हॉस्पिटलमुळेच मी आहे. जी पी सिंग डॉक्टर यांनी मला सकाळी 9 वाजता ऑपरेशनला नेल्यानंतर रात्री 9 वाजलेले असताना पूर्ण संपूर्ण एक दिवस मला ऑपरेशनसाठी नेलेलं असताना तर मला कुठल्याही प्रकार सकाळपासून मी गेलेलं असताना संध्याकाळपर्यंत मला काहीच जाणवलं नाही आणि माझे एकदम श्वास बी क्लिअर यायला लागला. पूर्वी जो श्वास दबायचा आता नाही आहे, आता एकदम क्लिअर श्वास बी चालतो, पाणी बी पिता येतं, दम पण लागत नाही. पहिला पूर्वी दम लागायचा. मी 20 वर्षाचा अनुभव घेतला, इतक्या दवाखान्यात फिरलो तर कुठल्या दवाखान्यात मला माझी लिंक शरीरातली लागलीच नव्हती. ती मला वोकड हॉस्पिटलमध्ये जागच म्हणजे जागीच झालं माझं ऑपरेशन. म्हणजे जे आजार होता तो निदान झाला. One of the leading super speciality healthcare networks in India, offering high quality healthcare services. Accredited by NABH and exclusive association with Partners Medical International, USA, which ensures quality healthcare and prompt nursing services. Network hospitals spread across various geography, serving patients from 6 states, enhancing quality of life every 10 minutes. ते जेवण करत असताना पडले का, आम्ही माझे चार मुली मुलगा मी आम्ही 5-6 जणं पाठ चोळायचो, कुठं पुढं छाती चोळायचो, बेशुद्ध पडून राहायचे ना ते, इतके गागायचो वरडायचो ओरडायचो, इतकं अवस्था बेकार राहायची माझ्या घरात. आणि मी जगतो का मरतो मला हे त्याचं हेच नव्हतं बा की सर्वांनी पाहिलं डोळ्यांनी माझी हालत काय होती. पण आता जे ऑपरेशन झाल्यानंतर बिलकुल नाही, पोटभर जेवतो, झोप बी येते आणि पाणी पिताने सुद्धा मला पाहिलं पूर्वी व्हायचं, पाणी पिताने सुद्धा बेशुद्ध पडायचं, ते आता बिलकुल नाही. पूर्ण जेवण अन्न नाही की ते एकदम क्लिअर जातं, सर्जरी एकदम क्लिअर झालेली. डॉक्टर म्हणजे मी सांगावं तेवढं, नर्सपासून सर्वच डॉक्टर चांगले तिथं आणि इतकी काही माझी देखभाल केली की मला पूर्ण सुरुवातीपासून एंडपर्यंत तर इतकं म्हणजे पूर्ण माझे उपचार व्यवस्थित केलेले हॉस्पिटलमध्ये. मला घरचे लोक नकोच होते असं मी घरी पाठवून द्यायचो त्यांना. सर्व नर्सपासून तर डॉक्टरापर्यंत सर्व मला उपलब्ध भेटायचं, सर्व सुविधा म्हणजे इंजेक्शन बी पी वगैरे सर्व चांगलीच सुविधा मिळालेली मला. सर्जरी झाल्यानंतर म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर आता मला एकदम लहान मुलासारखं वाटते की मी आता एकदम फ्रेश आणि इतकं फ्री झालेलं आहे.